चिमूर येथील स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी बलिदान केले त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांनी हजेरी लावली होती. शहरातील मुख्य मार्गावर असणाऱ्या हुतात्मा स्मारकास त्यांनी भेट दिली. येथे त्यांनी शहीदांच्या स्मृतीस्तंभाला पुष्पचक्र अर्पण केले. त्यानंतर त्यांनी किल्ला परिसरातील शहीदांच्या स्मृतीभवनाला भेट दिली. या ठिकाणी उभारण्यात आलेल्या नागाच्या प्रतिकृतीतील शहीद स्मारकाला आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केले. यावेळी त्यांच्यासोबत राज्याचे वित्त नियोजन वनमंत्री तथा चंद्रपूरचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, राज्याचे ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, चिमूरचे आमदार कीर्तिकुमार भांगडिया, बल्लारपूरचे नगराध्यक्ष हरीश शर्मा उपस्थित होते. चिमूर येथील स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी बलिदान केले त्यांना श्रद्धांजली अर्पण करायला मी आलो आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी येथील शहीद क्रांतीदिन कार्यक्रमाला जमलेल्या हजारो जनसागराला संबोधित करताना म्हटलं आहे. क्रांतिकारकांना, शहीदांना श्रद्धांजली द्यावी. खर तर इतक्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित आहात, प्रचंड मोठा जनसमुदाय, माझ्या माता भगिनी आहेत, सगळे युवक मित्र आहेत, सर्व माझे बंधू या ठिकाणी आहेत आणि या कार्यक्रमाची उत्सुकता देखील सर्वांची फार मोठी होती. स्टार्ट. शहीद स्मृती दिन सोहळा 2018 निमित्तानं आमदार बंटी भांगडिया व त्यांच्या सहकार्याने शहीद स्मृती दिन सोहळा आयोजन समितीच्या वतीने वीर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम आज बीपीएड कॉलेजवर करण्यात आला. परंतु माननीय माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रकृती फार दुःख म्हणजे फार खराब असल्यामुळे या ठिकाणी आज सर्व शासकीय कार्यक्रम या स्तरावर रद्द केल्याने हा थोडा हिरमोड झाला. परंतु तरी अतिशय आमदार बंटी भांगडियावर प्रेम करणाऱ्या या विधानसभा क्षेत्रातील तमाम जनतेने दाखवून दिलं की खऱ्या अर्थानं वीर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यास जो पुढाकार आमदार बंटी भांगडे यांनी घेतलेला आहे तो खरंच स्तुतीपद आहे आणि त्याचंच प्रत्यय एवढ्या मोठ्या जनसमुदायामध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळालं. की आमदार बंटी भांगडे व आयोजन समिती या माध्यमातून वीर शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी उपस्थित झालेल्या तमाम जनतेचा मनापासून आभार मानतोय. हा दिवस आज खरा कार्यक्रम मुख्यमंत्री महोदय आले, देशाचे माजी पंतप्रधान अटलजी वाजपेयी यांची तब्येत अत्यंत अंत्यवस्थ असल्यामुळे ते त्यांना दिल्लीला जायचं होतं, पण शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून जाणार म्हणून ते मुंबईवरून नागपूरला आले आणि नागपूरहून चिमूरला येऊन नंतर ते आता म्हणजे शहीदांना आदरांजली अर्पण करून ते आज दिल्लीला गेले. काही का होईना या राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आले आणि त्यांनी आदरांजली अर्पण केली आणि मी सुद्धा आजच्या निमित्तानं सर्व शहीदांना आदरांजली अर्पण करतो. दिनांक 16 ऑगस्ट हा दरवर्षी प्रमाणे याही वर्षी स्मृती दिन सोहळा शहीदांना श्रद्धांजली देण्यासाठी दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि या कार्यक्रमासाठी आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी श्रद्धांजली देण्याकरता वेळात वेळ काढून या ठिकाणी ते उपस्थित झाले आणि आपली उपस्थिती दर्शवली आणि त्यांनी श्रद्धा देशाला जे वीर जवान शहीद झाले व चिमूर क्रांतीभूमीत जे शहीद झाले त्यांना श्रद्धांजली देऊन ते काही कारणास्तव आपल्या देशाचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांनी फक्त श्रद्धांजलीचा कार्यक्रम आटपून ते परत निघून गेले. त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो की ते शहीदांच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून का होईना आले, श्रद्धांजली दिली आणि आमचा चिमूर क्रांतीचा मान ठेवला, त्याबद्दल खूप खूप शतशत आभार.